नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या बाबाच्या YouTube चॅनल RG क्रिएशन्सला। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ तो आपण खास बॉयज बर्थडे एडिटिंगवर केलाय आणि अशा प्रकारची एडिटिंग करण्यासाठी आपल्याला इंस्टाग्रामवर खूप जास्त रिक्वेस्ट आली होती। आणि मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी मी आपल्या टेलिग्राम आणि YouTube चॅनलवर एक पोल क्रिएट केला होता आणि त्यावेळेला पोलमध्ये मी तुम्हाला असं विचारलं होतं की आपला जो नेक्स्ट व्हिडिओ आहे तो नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठल्या टॉपिकवर हवा आहे। तर त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ द वर्ड्स हे बॉयज बर्थडे एडिटिंगला भेटले आहेत आणि फायनली मी तुमच्या डिमांडवर का अशा प्रकारची एडिटिंग घेऊन आलोय। तर आणि मित्रांनो, जर तुम्हाला आपला आजचा हावाला व्हिडिओ जराही आवडत असेल तर मग पटकन लाईक करा आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू। तर बघू शकता मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। पण हे वाले ॲप्लिकेशन ओपन करण्या अगोदर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपले जे काही बीट मार्क आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। ओके, तर आता हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर आपला जो बीट मार्क प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला इथे ओपन करून द्यायचा। तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारची बीट मार्क प्रीसेट असणार आहे। यावाल्या प्रीसेटमध्ये मी तुम्हाला जवळपास सगळे काही टेक्स्ट पीएनजीची लेयर्स आहेत ते लेयर्स मी तुम्हाला इथे क्रिएट करून दिले आहेत। तर आता तुम्हाला करायचं का, तर सिंपली इथं 12.16 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा। ओके, तर सर्वात अगोदर मी इथं हा वाला फोटो इम्पोर्ट करतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो फोटो आहे तो स्क्रीनमध्ये परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे, वरती दिलेल्या एरोच्या आयकॉनवर टॅप करून पुढच्या बीटवर यायचा आहे। आता सिंपली बॅक यायचा आहे। बॅक आल्यानंतर आता करायचं का, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता पुढचा फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। हा वाला फोटो मी ॲड करतो। पुन्हा एक वेळा तुम्हाला या फोटोला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे। पुढच्या बीटवर येऊन जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला काय अशा प्रकारे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे मी तुम्हाला जवळपास जे म्युझिक आहे त्या म्युझिकचे बीट मी तुम्हाला शेवटपर्यंत मार्क करून दिले आहेत। ओके, तर या बीटनुसार सिंपली तुम्हाला इथं फोटो ॲडजस्टमेंट करून द्यायचे। ओके, तर चला मित्रांनो, मी आता जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट्स आहेत त्या बीट्सनुसार मी सिंपली इथं फोटो ॲडजस्टमेंट करून देतो। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे सिंपली फोटो ॲड करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत इथं जेवढे काही बीट्स होते तर त्या बीट्सनुसार मी सिंपली इथं फोटो ॲडजस्टमेंट करून दिले आहे। ओके, तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं आहे का, तर सिंपली तुम्हाला इथे लेफ्ट साईडला स्क्रॉल करून 12.16 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ब्लॅक शॅडो पीएनजी दिलाय। तर सर्वात अगोदर तो जो पीएनजी आहे तो पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हा वाला पीएनजी इम्पोर्ट केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा वाला जो पीएनजी आहे तो तुम्हाला एकदम खाली का अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर शेवटला येऊन या वाल्या पीएनजीला तुम्हाला लांबवून द्यायचं आहे, बॅक यायचं आहे। आता सिंपली तुम्हाला इथे करायचं आहे का, तर तुम्हाला इथं 12.16 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता इथे एक वेगनेट पीएनजी आहे तो वेगनेट पीएनजी देखील तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। तर मित्रांनो, हा वाला वेगनेट पीएनजी ॲड केल्यानंतर तुम्हाला करायचं का, इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे। त्याच्यानंतर कलर अँड लाईटच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथे कलराइज नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथला जो कलर आहे तो रेड कलर तुम्हाला इथं सेट करून द्यायचा। ओके, पण जर तुम्हाला वेगळा कलर सेट करायचा असेल तर ते देखील तुम्ही इथं सेट करू शकता। ओके, तर आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून सिंपली हा वाला जो पीएनजी आहे तो तुम्हाला परफेक्टली स्क्रीनमध्ये ॲडजस्ट करायचा आहे। आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर शेवटला येऊन याला लांबवून द्यायचं। आता तुम्हाला करायचं आहे का, तर आणखी एक वेळा तुम्हाला इथं 12.16 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला आणखी एक रेड कलरचा पीएनजी आहे तो पीएनजी तुम्हाला इथे ॲड करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारचा पीएनजी असणार आहे। तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन सिंपली हा वाला जो पीएनजी आहे तो बघू शकता मी इथं लेफ्ट साईडला काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून द्यायचं आहे। आता बॅक यायचं आहे। शेवटला येऊन या वाल्या पीएनजीला तुम्हाला लांबवून द्यायचं आहे, बॅक यायचं आहे। तर आता तुम्हाला इथे करायचं आहे का, तर सिंपली तुम्हाला इथे 12.16 सेकंदवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा, इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर मी तुम्हाला इथे फ्लॅश ओव्हरले इफेक्ट दिलाय तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो, हा वाला फ्लॅश ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला इथे करायचं का, तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन वरती स्क्रॉल करायचं आहे आणि कॉन्ट्रास्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन सर्वात स्टार्टिंगला ओव्हरले नावाचा इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे। आता एवढं केल्यानंतर सिंपली इथली जी ओपॅसिटी आहे ती तुम्हाला थोडीशी अशी कमी करायची। ओके, तर मी इथं 82वर ॲडजस्ट करून देत आहे। आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला इथं करायचं काय, राईट साईडला स्क्रॉल करून सिंपली 26.23 सेकंदवर येऊन तुम्हाला इथं मधोमध स्प्लिट नावाचं ऑप्शन दिसते त्याच्यावर टॅप करून सिंपली त्याला स्प्लिट करायचा आहे। आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला 29.28 सेकंदवर येऊन लेफ्ट साईडला जो काही पार्ट आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं का, तर सिंपली आता शेवटला यायचं आहे। शेवटला आल्यानंतर तो जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा। सिंपली त्यावाला इफेक्टला तुम्हाला असं पकडायचं
आहे आणि इथं आपण जेवढे काही PNG आता ॲडजस्ट केले होते त्याच्या खाली बघू शकता का अशा प्रकारे तुम्हाला इथं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आणखी एक वेळा तुम्हाला इथं करायचं आहे की तर सिम्पली इथं राईट साईडला स्क्रॉल करून हा वाला जो इफेक्ट आपण ॲड केला होता त्याला पकडायचा आणि याला देखील काय अशा प्रकारे PNGच्या खाली तुम्हाला ॲडजस्ट करून द्यायचा। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथं करायचं आहे की तर 26.23 सेकंदवर येऊन प्लसवर क्लिक करायचं आहे। तुम्हाला एक चौकोनी शेप सिलेक्ट करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचं आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर कलर अँड फिल नावाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथून रेड कलर सिलेक्ट करायचा आहे। बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन डार्कनमध्ये येऊन याला लिनियर बर्न नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला सेट करून द्यायचा। ओके, आता तुम्हाला करायचं काय बॅक यायचा इफेक्टमध्ये यायचा आहे। ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे। ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला येऊन ब्लिंक नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथली जी फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे तर 3 वर किंवा 4 वर तुम्ही ॲडजस्ट करू शकता। ओके, तर मी 3 वर ॲडजस्ट करून देत आहे। आता बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला करायचं की तर सिम्पली त्यावाला शेपला तुम्हाला असं पकडायचं आहे आणि इथं जेवढे काही PNG आपण ॲडजस्ट केले होते त्याच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली तुम्हाला इथं 12.16 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता आपण इथे काही टेक्स्ट PNGचा वापर करणार आहोत। ठीक आहे, तर सर्वात अगोदर मी हा वाला जो PNG आहे तो PNG मी ॲड करतो। हा वाला PNG ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला मोठं करायचं आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा वाला जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली या रेड PNG मध्ये तुम्हाला असं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता सिम्पली हा वाला जो PNG आहे तो तुम्हाला इथं 26.23 सेकंदपर्यंत काय अशा प्रकारे इथे लांबवून द्यायचा आहे। त्याच्यानंतर बॅक यायचा आहे। बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली 28.23 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर तो वेगळा PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मी हा वाला PNG इम्पोर्ट करतो। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये यायचं आणि याला देखील रेड PNG वर काय अशा प्रकारे ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे। शेवटला येऊन याला लांबवून द्यायचं आहे। आता तुम्हाला करायचं की तर सिम्पली इथं मधोमध बघू शकता काय अशा प्रकारे इथं फोटो आपण सोडले आहेत। तर तुम्हाला करायचं काय सिम्पली इथं 26.23 सेकंदवर यायचा प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर तुम्हाला इथे वेगवेगळे PNG ॲडजस्ट करून द्यायचे। ओके, तर सर्वात अगोदर मी हा वाला PNG ॲड केला आहे। सिम्पली तुम्हाला याला मोठं करायचं आहे। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन याला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे। त्या अशा प्रकारे सिम्पली पुढचा PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे। हा वाला PNG इम्पोर्ट केल्यानंतर याला देखील तुम्हाला मोठं करायचं आहे आणि सिम्पली जो रेड PNG मी तुम्हाला इथं आपण इथे ॲडजस्ट केला आहे त्याच्यावर तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करायचा आहे। पुढच्या बीटवर यायचा आहे आणि जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो बघू शकता पुढे काय अशा प्रकारे मी तुम्हाला इथं बीट मार्क करून दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला सिम्पली PNG इम्पोर्ट करून द्यायच्यात। ओके, तर चला मी आणखी एक वेळा इथे 3 PNG शेवटचे 3 PNG तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायच्यात। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे मी इथं PNG ॲडजस्ट करून दिले आहेत आणि इथं मधोमध मी वेगवेगळे PNG बीटनुसार ॲडजस्ट करून दिले आहेत। ओके, तर तुम्हाला पण काय अशा प्रकारे ते वेगवेगळे PNG बीट्सनुसार ॲडजस्ट करून द्यायच्यात। ओके, तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे का तुम्हाला इथं 12.16 सेकंदवर यायचं आहे। प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता तुम्हाला शुभेच्छुक PNG आहे तो शुभेच्छुक PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन हा वाला जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे खाली ॲडजस्ट करायचा आहे। त्याच्यानंतर मी याला आणखी एक वेळा थोडंसं असं मोठं करतो। फर्स्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला करायचं आहे का तर हा जो PNG आहे तो तुम्हाला एकदम परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे। बॅक यायचा आहे। शेवटला येऊन या वाल्या PNGला तुम्हाला लांबवून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारची ॲडजस्टमेंट मी या PNG मध्ये करून दिली आहे। ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला इथे करायचं आहे का तर आपण इथे जेवढे काही फोटोज आणि PNG ॲडजस्ट केले आहे त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर आता इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली इथं बॅक यायचं आहे आणि मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा शेक इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे। सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला टॅप करायचा आहे। इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। ओके, इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। तर मित्रांनो हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे का सिम्पली 12.16 सेकंडच्या पुढे सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला इथं टॅप करायचा आणि इथं हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला या वाल्या फोटोमध्ये अप्लाय करून द्यायचा। ओके, काय अशा प्रकारे सिम्पली इथं पुढे जे काही 3 फोटो आहेत त्या 3 फोटोमध्ये तुम्हाला देखील हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारे इथं पहिले 4 फोटो होते त्या 4 फोटोमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर आता तुम्हाला करायचं आहे का तर सिम्पली तर 19 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथे सोडायचा आहे आणि त्याच्या पुढे जो फोटो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर आणखी एक वेळा हा जो पुढचा फोटो आहे तो पुढचा फोटो तुम्हाला सोडायचा आहे आणि त्याच्या पुढच्या फोटोमध्ये सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला अप्लाय करून द्यायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे हे मधले फोटो मी सोडले आहेत आणि त्याच्या पुढे जो फोटो आहे त्याच्यामध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले आहे। तर तुम्हाला इथे करायचं आहे का तर सिम्पली हे जे मधले फोटो आहेत कमी साईजचे ते देखील तुम्हाला इथे सोडायचे आहेत आणि त्याच्या पुढे जो फोटो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट अप्लाय करायचा आहे। आता सिम्पली बॅक यायचा आहे। बॅक केल्यानंतर पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे का सिम्पली शेवटच्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत। बॅक यायचा आहे।
आणि पुन्हा एक वेळा आपला जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं काय, सिम्पली तुम्हाला इथं 19 सेकंदवर यायचा आहे। तर 19 सेकंदच्या पुढे आपण जो फोटो सोडला होता त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। त्याच्यानंतर राईट साईडला स्क्रॉल करून याच्या पुढे इथं जेवढे काही फोटो आपण सोडले होते त्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं काही अशा प्रकारे इथं अप्लाय करून द्यायचा। ओके मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे। शेवटच्या फोटोमध्ये देखील तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके आता सिम्पली इथून बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे। हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जो मधोमध फोटो आहे त्याच्यावर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत, बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावेळेला प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा। ओके मित्रांनो, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून 26.23 सेकंदवर येऊन सिम्पली त्याच्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके तर मित्रांनो, काय अशा प्रकारे इथं जेवढे काही फोटो राहिले असतील त्या फोटोमध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके तर बघू शकता इथं जेवढे काही कमी साईजचे फोटो होते मधोमध त्या फोटोमध्ये मी सिम्पली हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट मी इथं अप्लाय करून दिला आहे। ओके तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, आणखी एक वेळा बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून तुम्हाला करायचं आहे काय, तर आता इथं जो टेक्स्ट पेज आहे त्या टेक्स्ट पेजवर टॅप करायचा आहे आणि इथले जे काही इफेक्ट आहे ते इफेक्ट तुम्हाला इथं कॉपी करून द्यायचे आहेत। आता सिम्पली बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा त्या बीट मार्क प्रोजेक्टला इथं ओपन करून द्यायचा आहे। ही वाली प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे काय, तर आपण इथं जेवढे काही टेक्स्ट पेज ॲड केले होते त्या टेक्स्ट पेजमध्ये आता तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा आहे। तर आता सिम्पली तुम्हाला इथं 12.16 सेकंडच्या पुढे आपण जो पेज ॲडजस्ट केला आहे त्याच्यावर टॅप करून इथं हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला करायचं काय, सिम्पली शेवटला यायचं आणि शेवटच्या पेजमध्ये देखील हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे। आता बॅक यायचं आहे, बॅक केल्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर आता मधोमध तुम्ही इथं बघू शकता आपण इथं कमी साईजचे पेज वेगवेगळे पेज आपण इथं ॲडजस्ट केले आहेत, तर त्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके तर काय अशा प्रकारे आपण इथं जेवढे काही पेज ॲडजस्ट केले होते त्याच्यामध्ये सिम्पली तुम्हाला हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं अप्लाय करून द्यायचा। ओके तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे सर्व पेजमध्ये मी हा वाला इफेक्ट अप्लाय करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं 12.16 सेकंदवर यायचं आहे। आता प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला इथे एक ओव्हरले इफेक्ट दिला आहे तर तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ठीक आहे, तर मित्रांनो हा वाला पार्टिकल्स व्हिडिओ ॲड केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचा आहे। थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन स्क्रीनवर ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे। आता सिम्पली तुम्हाला इथे करायचं काय, शेवटला यायचं आणि तो जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला इथे ट्रिम टू राईट करून द्यायचा। ओके तर बघू शकता मित्रांनो, काय अशा प्रकारे आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो फायनली रेडी झाला आहे। तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा। ओके तर मित्रांनो, हाच होता आपला आजचा व्हिडिओ। हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत। तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।